नमस्कार, झटपट स्वादिष्टमध्ये मी आपले स्वागत करते। आज मी दाखवणार आहे तुम्हाला मालवणी पद्धतीची मुशी मसाला। त्यासाठी लागणारे साहित्य मुशी, तेल, कोथिंबीर, फोडणीसाठी कांदा, कढीपत्ता आणि वाटण्यासाठी मी हा एक मोठा कांदा घेतलाय लांबडा लांबडा चिरून, 10-12 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलाय, थोडं खोबरं घेतलंय ओलं आणि थोडं त्यातून थोडंसं सुकं खोबरं घेतलंय। हा मालवणी मसाला आणि मीठ। मी तवा तापत ठेवला होता। आपल्याला हे वाटण भाजून घ्यायचं आहे। कांदा, आलं लसूण हे थोडं आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतायचं आहे। मी हा कांदा थोडा परतून घेतलाय। त्याच्यामध्ये थोडंसं मी तेल घालते। आता आपला कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत मी परतून घेतलाय। त्यात मी आता ओलं खोबरं घालते। आमच्या मालवणी लोकांमध्ये जास्त तर ओल्या खोबऱ्याचाच वापर करतात, पण मी थोडी चेंज म्हणून याच्यामध्ये थोडंसं सुकं खोबरं टाकणार आहे। त्याने जरा टेस्ट छान येते। आपण हे थोडं परतून घेऊया व्यवस्थितपणे। आता याच्यामध्ये मी थोडं सुकं खोबरं घालते, कारण सुकं खोबरं आपल्याला शेवटीच भाजायचं आहे, ते लवकर भाजलं जातं। हे आपल्याला व्यवस्थित भाजून घेऊया। आता हा आपला व्यवस्थितपणे मसाला भाजून झालाय आणि आपल्याला हे मिश्रण थंड झाल्यानंतरच वाटून घ्यायचं आहे मिक्सरला। आणि वाटताना मी कोथिंबीर घालणार आहे आणि आपण वाटून घेऊया। आता हे बघा, हे मी छानसे आता हे आपलं वाटण वाटून घेतलंय आणि आपल्याला हे एकदम बारीक वाटायचं नाहीये, थोडं जाडसरच घ्यायचं आहे। मी इकडे फोडणीसाठी टोप तापत ठेवला होता। आता मी थोडं तेल टाकते। आता आपलं तेल तापलं आहे। आपण ही कढीपत्त्याची पानं टाकूया फोडणीला। आपल्याला फोडणीला देताना गॅस स्लो ठेवायचा आहे। हा कांदा टाकूया। मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतला होता। मुशीमध्ये आपल्याला फोडणीला कांदा थोडा जास्त लागतो। व्यवस्थित आपण याला आता परतताना मध्यम आचेवर करूया आणि व्यवस्थित याला परतून घ्यायला आपल्याला जास्त लाल करायचा नाहीये। मी 2.5 चमचे मालवणी मसाला टाकते। मग आपण हे परतून घेऊया। मी मसाला परतताना गॅस आमचा स्लोच ठेवला आहे। आता त्याच्यामध्ये आपल्याला ही मुशी फोडणीला टाकायची आहे। ही माझी 850 ग्राम मुशी आहे। मी बाजारातून ज्या वेळेला ही मुशी आणली त्यावेळेला त्यांच्याकडनं व्यवस्थितपणे साफ करून घेतली होती, कारण मुशीच्या वरती जे चामडं असतं ना ते आपल्याला घरी आणून साफ करता येत नाही किंवा ते काढताही येत नाही। म्हणून आपल्याला तिथेच कोळींकडनं घेऊन आपल्याला साफ करून व्यवस्थित आणायची असते। आणि मी ती साफ करून तिकडून घेऊन आले आणि 2-4 पाण्यामध्ये स्वच्छ एकदम धुवून घेतली आहे। आमच्याकडे गावात याला मुशी म्हणतात, म्हणजे आणि काही लोक याला मोरीसुद्धा म्हणतात आणि काही लोक म्हणजे इंग्लिशमध्ये याला बेबी शार्क बोलतात। आणि आमच्या मालवणी लोकांना मटण खाऊन जेवढा आनंद होत नाही तेवढा मुशी खाऊन आनंद होतो। आता जास्त ढवळत बसलो ना तर त्याचे तुकडे तुकडे होतील। आता आपण यात जे मगाशी मी वाटून घेतलं होतं ते सगळं वाटण टाकूया। आता आपण हे वाटण व्यवस्थितपणे आतमध्ये मिक्स करून घेऊया। आपल्याला गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे। आपण हे मिक्सरमधून जे मी वाटून घेतलं होतं ते पाणी टाकते। आणि आपल्याला ही मुशी जास्त जाडही करायची नाही आहे आणि जास्त पातळ पण करायची नाही, अशी मध्यमच साईजवर, अशी म्हणजे दबदबीत बोलतो ना तसं आपल्याला दबदबीतच मुशी बनवायची आहे। आता मी त्यात मीठ टाकते।
चवीनुसार मीठ. आता याला एक उकळी येऊ देत. आपण ठेवून एक उकळी काढून घेऊया. ही बघा, आता आपल्या मुशीला छान उकळी आली आहे. आता याच्यात आपण 5-6 कोकमं टाकूया. कोकमं टाकल्यानंतर सुद्धा मुशीला एक छान उकळी घेतली आहे आणि आता खरोखरच खूप छान सुगंध येतोय त्याचा. आणि आता आपलं हे मुशीचं मटण तयार आहे. तुम्ही हे नक्की एकदा घरी करून बघा. ही जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.